आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिक मध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्न मध्ये एकाच छताखाली मिळते कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अध्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगण. नीट, IIT, JEE, मेन्स आणि ऍडव्हान्स MHT CET या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. संपर्क क्रमांक 86 69 60 07 00. कोपरगाव शहरातील साईबाबा कॉर्नर येथे असलेल्या नगर परिषदेच्या पाणी फिल्टरेशन प्लांटच्या शेजारी नवीन जलकुंभ आले असून या जलकुंभाला गुरु शुक्राचार्य महाराजांचे नाव द्यावे अशी मागणी गुरु शुक्राचार्य देवस्थान ट्रस्टच्या वतीने शुक्रवारी मुख्याधिकारी सुहास जगताप यांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. सदर निवेदनात म्हणण्यात आले आहे की संपूर्ण भारतात आपले कोपरगाव ओळखले जाते ते परम सद्गुरू शुक्राचार्य महाराज यांची तपोभूमी म्हणून. गुरु शुक्राचार्यांच्या वास्तव्याने पावन झालेले हे शहर महाराजांकडे असलेल्या संजीवनी मंत्रविद्येमुळे व त्यांनी या मंदिरात होणाऱ्या शुभ कार्यासाठी कुठलाही मुहूर्त पाहण्याची आवश्यकता नाही या दिलेल्या आशीर्वादामुळे आपले हे मंदिर आता जगाच्या नकाशावर झळकू लागले आहे. परंतु अत्यंत खेदाने नमूद करावे लागते की ज्यांच्यामुळे कोपरगाव शहराचे नाव जागतिक पातळीवर पोहोचले आहे त्या परमसद्गुरूंचे नाव कोपरगावात मात्र कुठेही दिसत नाही. त्यामुळे साईबाबा कॉर्नर येथे असलेल्या फिल्टरेशन प्लांटजवळ होणाऱ्या नवीन जलकुंभास परमसद्गुरू शुक्राचार्य महाराज जलकुंभ असे नाव देऊन सर्व ग्रामस्थ व शुक्राचार्य भक्तांचे अनेक वर्षांपासून असलेली मागणी पूर्ण करावी व त्याकामी योग्य ती कार्यवाही व्हावी असे नमूद करण्यात आले आहे. यावेळी बाळासाहेब आव्हाड, सचिन परदेशी आदी उपस्थित होते. जय शुक्राचार्य. आज आम्ही कोपरगाव नगर परिषदेमध्ये माननीय मुख्याधिकारी साहेब यांना भेटण्यासाठी आलो होतो. एक निवेदन द्यायचं होतं. आम्ही सर्व परमसद्गुरू शुक्राचार्य महाराज मंदिराचे ट्रस्टी आहोत आणि परमसद्गुरू शुक्राचार्य महाराजांचं मंदिर जे आहे म्हणजे हे कोपरगावच्या शहराची ही ओळख आहे की ही त्यांची तपोभूमी म्हणून ओळखली जाते. शुक्राचार्य महाराजांची तपोभूमी आहे, त्या तपोभूमी असलेले स्थान आहे जे शुक्रतीर्थ म्हणून संपूर्ण भारतभरात प्रसिद्ध आहे. संपूर्ण भारतभरात या मंदिराची प्रचिती आणि प्रसार होतो आहे. पण त्या संदर्भात एक दुःख आम्हाला आहे, सर्व गावकऱ्यांना, सर्व शुक्राचार्य भक्तांना, की संपूर्ण जगभरात ज्या मंदिरामुळे कोपरगाव शहर ओळखलं जातं हे शुक्राचार्य महाराजांच्यामुळे जे कोपरगाव हे ओळखलं जातं त्या कोपरगावात शुक्राचार्य महाराज कुठेच दिसत नाही, म्हणजे कुठल्याही स्थानाला त्यांचं नाव वगैरे नाही आहे. त्यामुळे आमची एक अशी मागणी होती की साईबाबा कॉर्नर येथे जो नवीन फिल्टरेशन प्लांटजवळ नवीन जलकुंभ होतोय म्हणजे पाण्याची टाकी होते त्या टाकीला जर परम सद्गुरू शुक्राचार्य महाराज जलकुंभ असं नाव जर दिलं तर त्यामुळे त्याचे या म्हणजे महाराजांचं नाव हे लोकांपर्यंत पोहोचेल सर्वदूर आणि कोपरगावात सुद्धा कुठेतरी महाराज अस्तित्वात आहेत हे सुद्धा लोकांच्या समोर येईल. म्हणून आम्ही मुख्याधिकारी साहेब यांना एक निवेदन देण्यासाठी आलो होतो. त्यांनी निवेदन घेतले आणि ते याचा विचार करतील असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे त्याबद्दल. आणि मी सर्व या आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सर्व हिंदू प्रेमी लोकांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा हे ज्याची ज्या कोपरगावची ओळख ज्या शुक्राचार्य महाराजांमुळे आहे त्यांचं नाव कोपरगावच्या जलकुंभाला द्यावं अशी मागणी आपण सर्वांनी सुद्धा नगर परिषदेकडे आणि शासनाकडे करावी अशी मी सर्वांना विनंती करतो. जय शुक्राचार्य. धन्यवाद.